नमस्कार, स्वागत आहे तुमचं ऋतुजाज किचनमध्ये। आज आपण उपवासाचा मेदूवडा कसा बनवायचा हे बघणार आहोत। खूप कमी साहित्यामध्ये आणि लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे। यापूर्वी मी साबुदाणा वडा कसा बनवायचा, उपवासाचे आप्पे कसे बनवायचे याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे। तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। त्या शेजारी दिसणारा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून टाइम टू टाइम माझ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल। तर उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतं हे आपण बघूया। तर इथे मी 1.5 कप घरी बनवलेलं साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे। त्यानंतर इथे 1 वाटी लागेल मॅश केलेला बटाटा। त्यानंतर 1/3 कप मी घेतलंय वरईचं पीठ किंवा भगरीपासून बनवलेलं पीठ। त्यानंतर 3 टेबलस्पून दाण्याचा कूट आहे, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरा आहे। त्यानंतर दीड चमचा इथे लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ आहे। हे जे साबुदाण्याचं पीठ आहे हे फक्त तुम्हाला साबुदाणे मिक्सरला फिरवून पीठ बनवून घ्यायचं आहे। मी भाजून पीठ बनवलेलं नाहीये। सेम प्रोसेस आपल्याला वरईचं पीठ बनवण्यासाठी फॉलो करायची आहे। तर चला वळूया कृतीकडे। तर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यात मी इथे 1 वाटी मॅश केलेला बटाटा घालते। साधारण इथे मी मीडियम साइजचे 3 ते 4 बटाट्याचा वापर केलेला आहे। त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं घालायचं आहे। त्यानंतर त्यात मी इथे 1.5 कप साबुदाण्याचं पीठ घालते। त्यानंतर त्यात आपल्याला घालायचं आहे 3 टेबलस्पून दाण्याचा कूट। घालून झालं की त्यात इथे 1/3 कप मी वरईचं पीठ घालते। त्यानंतर यात घालायचं आपल्याला 1.5 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालते। मीठ घालून झालं की याला व्यवस्थित मिक्स करायचं। शक्यतो इथे पाण्याची गरज नाही आहे, बट जर खूप ड्राय होत असेल तर थोडं 1-2 चमचा तुम्ही इथे पाणी वापरू शकता। तर व्यवस्थित मॅश करून त्याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे। तर इथे मला थोडं ड्राय वाटतंय, म्हणून मी साधारण 2 टेबलस्पून पाणी घातलंय। तुमच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी कितपत आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता। तर इथे मी पूर्णपणे पीठ मळण्यासाठी इथे 4 टेबलस्पून पाण्याचा वापर केलेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, यातलं तुम्हाला कितपत मोठे किंवा कितपत लहान पाहिजे त्या प्रकारे गोळा घ्यायचा आहे। याला व्यवस्थित अशा प्रकारे गोल बनवून घ्यायचं आहे। या पद्धतीने त्यानंतर पाण्यामध्ये पोट घालून मधोमध आपल्याला अशा प्रकारे आपल्याला सर्व जे मेदूवडे आहेत ते बनवून घ्यायचे आहे। तर इथे आपले अशा प्रकारे मेदूवडे बनवून तयार आहे, तुम्ही इथे बघू शकता। आता आपल्याला याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे। तर इथे मी तूप गरम करत ठेवलेला आहे। आता फ्लेम ही लोला ठेवायची आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे। वरच्या बाजूने आपल्याला तेल सोडायचं आहे। गॅसची फ्लेम आता आपल्याला हाय करायची आहे। व्यवस्थित गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे। आता इथे आपले दोन्ही बाजूने गोल्डन ब्राउन झालेले आहे। ह्या पद्धतीने तुम्ही ते टेक्स्चर बघू शकता। त्याला मी काढून घेते।
इथे क्रिस्पीनेस तुम्ही ऐकू शकता। अशाच पद्धतीने मी नेक्स्ट बॅच देखील तळून घेणार आहे। चला तर इथे आपले उपवासाचे मेदूवडे बनवून तयार आहे। तर नक्की ही माझ्या पद्धतीने रेसिपी बनवून बघा। रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा। तुम्ही ह्या प्रकारचे वडे कुठल्याही प्रकारच्या उपवासाला बनवू शकता। त्यासोबत मी इथे चटणी सर्व केलेली आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दह्यासोबत देखील सर्व करू शकता। तर नक्की ही रेसिपी आठवणीने ट्राय करा। चला तर भेटूया पुन्हाच अशा एका नवीन रेसिपी सोबत।